म्हणी. आवश्यक माहिती. कान्ही मोठा आशय थोडक्या शब्दात चटकदारपणे सांगण्यासाठी म्हणींची योजना केली जाते. म्हणी या दीर्घकालीन आधारित तयार झालेल्या असतात. म्हणींचा वापर सूत्रपद्धतीने केल्यास लेखन चटकदार बनते. कान्ही चित्ररूप म्हणी म्हण. कुत्र्याचे शेपूट नळीत घालून ठेवले तरी ते बाकडेच. अर्थ एखाद्याचा मूळ स्वभाव बदलत नाही. म्हण नाकापेक्षा मोती जड. अर्थ कमी दर्जाच्या माणसाला अधिक महत्त्व येणे. म्हण पालथ्या घागरीवर पाणी. अर्थ केलेल्या उपदेशाचा काहीही परिणाम न होणे. म्हण बुडत्याचा पाय खोलात. अर्थ माणसाची अवनती होऊ लागली म्हणजे ती सर्व बाजूंनी होऊ लागते. म्हण मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची. अर्थ धोका पत्करायला कोणीही पुढे येत नाही. म्हण बासरांत लंगडी गाय शहाणी. अर्थ अज्ञानी लोकात अर्धवट शहाण्याला मोठेपण लाभते. म्हण शिक्क्यांचे तुटले, बोक्याचे फावले. अर्थ एखाद्याचे नुकसान होते पण त्यामुळे दुसऱ्याचा फायदा होतो. म्हण सरड्याची धानू कुंपण्यापर्यंत. अर्थ सामान्य कुवतीच्या व्यक्तीची झेप विशिष्ट मर्यादेपर्यंतच असते. म्हण हातच्या काकणाला आरसा कशाला. अर्थ प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीला पुराव्याची गरज नसते. म्हण गाढवाला गुळाची चव काय. अर्थ मूर्खाला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही. म्हण गाजराची पुंगी वाजली तर वाजली नाही तर मोडून खाल्ली. अर्थ एखादी गोष्ट साध्य झालो तर उत्तमच नाही तर तिचा दुसरा काहीतरी उपयोग करून घेणे. म्हण बळी तो कानपिळी. अर्थ बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो. म्हण हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. अर्थ दुसऱ्याच्या जीवावर स्वतः उदारपणा दाखविणे. म्हण विळ्या भोपळ्याचे संख्य असणे. अर्थ एकमेकाचे कधीही न पटणे.
म्हण ताटाखालचे मांजर असणे, अर्थ दुसऱ्याच्या पूर्ण अधीन असणे. म्हण पायवर धोंडा पाडून घेणे, अर्थ स्वतःहून संकट ओढावून घेणे. म्हण चोरावर मोर, अर्थ एखाद्याच्या कृत्यावर सवाई कृत्य करून मात करणे. म्हण दिव्याखाली अंधार, अर्थ मोठ्या माणसाच्या ठिकाणी देखील काही दोषी असतातच. एका अर्थाच्या काही म्हणी. म्हणी ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये, अर्थ एखादी वस्तू आवडली असली तरी तिचा अतिलोभ बाळगू नये. एकाच अर्थची दुसरी म्हण मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. म्हण पळसाला पाने तीनच, अर्थ सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. एकाच अर्थची दुसरी म्हण घरोघरी मातीच्या चुली. म्हण आग रामेश्वरी बंद सोमेश्वरी, अर्थ गरज एकीकडे मदत दुसरीकडे. एकाच अर्थची दुसरी म्हण डोळ्यात केर कानात फुंकर. म्हण बाप तसा बेटा, अर्थ आई वडिलांचे गुणावगुण पुढील पिढीत आढळतात. एकाच अर्थची दुसरी म्हण खाण तशी माती. म्हण पाचही बोटे सारखी नसतात, अर्थ सर्वच व्यक्ती समान स्वभावाची किंवा योग्यतेची नसतात. एकाच अर्थची दुसरी म्हण व्यक्ती तितक्या प्रकृती. म्हण नाचता येईना अंगण वाकडे, अर्थ आपल्यातील कमीपणा झाकण्यासाठी दुसऱ्या वस्तूला नावे ठेवणे. एकाच अर्थची दुसरी म्हण स्वयंपाक येईना ओली लागडे. म्हण आयत्या बिळावर नागोबा, अर्थ दुसऱ्याच्या श्रमाचा आयता फायदा घेणे. एकाच अर्थची दुसरी म्हण आयत्या पिठावर रेघोट्या. म्हण आधीच तारे त्यात शिरले वारे, अर्थ आधीच इच्छा नसताना आणखी नकारार्थी गोष्ट घडणे. एकाच अर्थची दुसरी म्हण आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. म्हण खाई त्याला खवखवे, अर्थ जो दुष्कृत्य करतो त्याला मनात धास्ती वाटते. एकाच अर्थची दुसरी म्हण चोराच्या मनात चांदणे.
म्हण गाढवापुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता. अर्थ मूर्खाला कितीही उपदेश केला तरी त्याचा काहीही उपयोग होत नाही. एकाच अर्थची दुसरी म्हण पालथ्या घड्यावर पाणी. म्हण माकडा हाती माणिक मोती. अर्थ मूर्खाला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही. एकाच अर्थची दुसरी म्हण गाढवाला गुळाची चव काय. म्हण पी हळद अन हो गोरी. अर्थ उतावळेपणा दाखविणे. एकाच अर्थची दुसरी म्हण रात्री खा तूप सकाळी पहा रूप. म्हण अंगापेक्षा बोंगा मोठा. अर्थ कमी दर्जाच्या माणसाला अधिक महत्त्व येणे. एकाच अर्थची दुसरी म्हण नाकापेक्षा मोती जड. म्हण आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. अर्थ आधीच इच्छा नसताना आणखी नकारार्थी घटना घडणे. एकाच अर्थची दुसरी म्हण आधीच मरकट तशातही मदय प्याला. म्हण एका पिसाने मोर. अर्थ थोड्याशा यशाने खूप सुखावून जाणे. एकाच अर्थची दुसरी म्हण अर्ध्या हळकुंडाने पिवळी. म्हण चोराच्या उलट्या बोंबा. अर्थ स्वतःचा गुन्हा करून दुसऱ्याच्या नावाने ओरडणे. एकाच अर्थची दुसरी म्हण चोर तो चोर वर शिरजोर. म्हण पाण्यात पडलं की पोहता येते. अर्थ एखाद्या कार्याची सुरुवात केली की आपोआप मार्ग सुचतो. एकाच अर्थची दुसरी म्हण जात्यावर बसले की ओवी सुचते. म्हण आवळा देऊन कोहळा काढणे. अर्थ क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. एकाच अर्थची दुसरी म्हण देणे कुसळाचे घेणे मुसळाचे. म्हण उथळ पाण्याला खळखळाट फार. अर्थ अंगी गुण थोडे असताना ते अधिक असल्याचे प्रदर्शन करणे. एकाच अर्थची दुसरी म्हण पोकळ वाशांचा आवाज मोठा. म्हण अडला हरी गाढवाचे पाय धरी. अर्थ शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते. एकाच अर्थची दुसरी म्हण प्रसंग पडे बाका तर गाढवाला म्हणे काका. म्हण बैल गेला नी झोपा केला. अर्थ एखादी गोष्ट टळून गेल्यावर त्यासाठी केलेली व्यवस्था व्यर्थ ठरते. एकाच अर्थची दुसरी म्हण वरातीमागून घोडे. म्हण आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट. अर्थ मनुष्य स्वतःसंबंधी जी उदार बुद्धी ठेवतो ती दुसऱ्यासंबंधी नसते. एकाच अर्थची दुसरी म्हण कावळीची पिल्ल कावळीला सुंदर.
म्हण दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसत पण आपल्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही. अर्थ ज्या दोषाबद्दल आपण दुसऱ्याला हसतो तोच दोष आपल्या ठिकाणी असणे अशी स्थिती. एकाच अर्थची दुसरी म्हण आपण हसे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला. म्हण सुंठी वाचून खोकला गेला. अर्थ बाहेर बोलणे वेगळे आणि मनात वेगळे असणे. एकाच अर्थची दुसरी म्हण औषधा वाचून खरूज गेली. म्हण ओठात एक अन पोटात एक. अर्थ उपाययोजना करण्या अगोदरच संकट दूर होणे. एकाच अर्थची दुसरी म्हण खायचे दात निराळे आणि दाखवायचे दात निराळे. म्हण धर्माची डाळ अन पाखडून घाल. अर्थ लाचारीचे जीवन जगत असतानाही मिजासखोरपणा दाखविणे. एकाच अर्थची दुसरी म्हण अन्नछत्री जेवणे आणि मिरपूड मागणे. आकड्यांवर आधारित म्हणी. म्हण आंधळा मागतो एक डोळा देव देतो दोन डोळे. किमान लाभाची अपेक्षा केली असता अपेक्षेपेक्षा कितीतरी लाभ होणे. म्हणत एक घाव दोन तुकडे. अर्थ कोणत्याही गोष्टीचा जास्त वेळ विचार न करता झटकन निर्णय घेणे. म्हण एका हाताने टाळी वाजत नाही. अर्थ भांडणात दोन्ही बाजू दोषी असतात. म्हण एक ना धड भाराभर चिंध्या. अर्थ एकाच वेळी अनेक कामे स्वीकारून शेवटी सर्वच कामे अर्धवट सोडणे. म्हण झाकली मुठ सव्वा लाखाची. अर्थ दोष उघड न होणे चांगले. म्हण तेरड्याचा रंग 3 दिवस. अर्थ अल्पकाळ टिकणारे सुख. म्हण दुष्काळात 13वा महिना. अर्थ संकटात नवीन संकटाची भर पडणे. म्हण दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. अर्थ भांडण करणाऱ्यांचा काहीही फायदा न होता त्यातून तिसऱ्याचाच फायदा होणे. म्हण नव्याचे 9 दिवस. अर्थ एखादी वस्तू नवीन असे तोवर तिचे कोड कौतुक करणे. पदार्थावर आधारित म्हणी. म्हण कोल्हा काकडीला राजी. अर्थ क्षुद्र माणसे क्षुद्र वस्तूच्या प्राप्तीनेही संतुष्ट होतात. म्हण काकडीची चोरीशीची शिक्षा. अर्थ लहान अपराधासाठी फार मोठी शिक्षा होणे. म्हण कोड्याचा मांडा करून खाणे. अर्थ गरिबीच्या परिस्थितीतही आपल्याला मिळत असेल त्यावर जगण्यात समाधान मानणे. म्हण खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. अर्थ एकतर विलासी जीवन उपभोगता येईल तेवढे उपभोगणे अन्यथा कंगाल स्थितीत जगणे यापैकी एकाचीच निवड करणे. म्हण जळात राहून माशाशी वैर. अर्थ ज्या ठिकाणी राहायचे तेथील माणसांशीच वैरत्व.
म्हण ताकापुरती आजी. अर्थ स्वार्थ साधण्यापुरतेच एखाद्याची स्तुती करणे. म्हण देवाची करणी नारळात पाणी. अर्थ देवाची शक्ती अद्भुत आहे. म्हण नमनाला घडाभर तेल. अर्थ एखादी गोष्ट सुरू करायला फार वेळ लागणे. म्हण नावडतीचे मिठाळणी. अर्थ नावडत्या माणसाने केलेली चांगली गोष्ट देखील वाईटच दिसते. म्हण मेल्या म्हशीला मणभर दूध. अर्थ मेलेल्या माणसाची खूप स्तुती करणे. म्हण वळणाचे पाणी वळणानेच जाणार. अर्थ निसर्गनियमाने सर्व गोष्टी होतात. म्हण शीतावरून भाताची परीक्षा. अर्थ एखाद्या वस्तूच्या छोट्या भागावरून संपूर्ण वस्तूची परीक्षा करता येणे. म्हण साखरेचे खाणार त्याला देव देणार. अर्थ भाग्यवानाला सर्व परिस्थिती अनुकूल असते. म्हण हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. अर्थ दुसऱ्याच्या जीवावर स्वतः उदारपणा दाखवणे. म्हण हिरा तो हिरा गार ती गार. अर्थ बाह्यरूप सारखे असले तरी व्यक्तीच्या कर्तृत्वावरून त्याची योग्यता लक्षात येते. म्हण कडू कारलं तुपात तळलं. साखरेत घोळलं तरी कडू ते कडूच. अर्थ एखाद्या व्यक्तीला काहीही केले तरी त्याचा मूळ स्वभाव न बदलणे. प्राणी पक्ष्यांवर आधारित म्हणी. म्हण अति शहाणा त्याचा बैल रिकामा. अर्थ स्वतःला अति शहाणा समजणाऱ्याकडून काहीच काम होत नाही. म्हण अग अग म्हशी मला कुठे नेशी. अर्थ स्वतः संकट ओढवून आयती नाचक्की टाळण्यासाठी भलत्याच गोष्टीचे निमित्त करणे. म्हण आंधळे दळते नि कुत्र पीठ खाते. अर्थ एकट्याच्या कष्टाचा दुसऱ्याने फायदा घेणे. म्हण अडली गाय फटके खाय. अर्थ अडचणीत सापडलेल्या माणसाला अपमानास्पद शब्द ऐकून घ्यावे लागतात. म्हण उंदराला मांजर साक्ष. अर्थ एकमेकांचे साक्षीदार असणे. म्हण कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. अर्थ क्षुद्र माणसांच्या निंदेने थोरांचे काहीच नुकसान होत नाही. म्हण कोबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही. अर्थ नियमित आणि निश्चित घडणारी घटना कुणाच्याही प्रयत्नाने टाळता येत नाही. म्हण कोठे इंद्राचा ऐरावत कोठे श्याम भट्टाची तट्टाणी. अर्थ श्रेष्ठ माणूस व सामान्य माणूस यांची बरोबरी होऊच शकत नाही. म्हण गाढवांचा गोंधळ लाथांचा सुकाळ. अर्थ मूर्खाच्या वागण्याचा इतरांना त्रास होणारच. म्हण गोगलगायनी पोटात पाय. अर्थ एखाद्या व्यक्तीचे खरे स्वरूप न समजणे.
म्हण घोडी मेली उय्याने शिंगरू मेले हेलपाट्याने. अर्थ कृतिशील माणूस प्रत्यक्ष काम करून थकतो, तर कृतिशील नसलेला केवळ त्याच्याबरोबर वावरल्यामुळे देखील थकतो. म्हण ज्याच्या हाती ससा तो पारधी. अर्थ ज्याच्या हाती वस्तू तोच त्या वस्तूचा मालक. म्हण दुभत्या गाईच्या लाथा गोड. अर्थ एखाद्याकडून काही फायदा होत असेल तर त्याचा त्रासही सहन करणे. म्हण भरवशाच्या म्हशीला टोणगा. अर्थ ज्याच्याकडे खात्रीने अपेक्षा करावी त्याच्याकडून अपेक्षाभंग होणे. म्हण भीक नको पण कुत्रा आवर. अर्थ ज्याच्याकडे मदतीच्या अपेक्षेने जावे त्याच्याकडून मदत न मिळता उलट संकट ओढवणे. म्हण मोर नाचतो म्हणून लांडोर व नाचतो. अर्थ मुख्य व्यक्ती वागेल तसे वागणे. म्हण माकडाच्या हातात कोलीत. अर्थ मूर्खाला नको ते अधिकार देणे. म्हण हत्ती गेला नि शेपूट राहिली. अर्थ कार्याचा मोठा भाग पार पडून थोडेसे काम शिल्लक राहणे. म्हण गाढवाला दिला मान नि त्याने केले उंच कान. अर्थ बुद्धू माणसाला आदर दिला की तो शेफारून जातो. अवयवांवर आधारित म्हणी. म्हण आपलेच दात आपलेच ओठ. अर्थ नात्यातील माणसाविरुद्ध बोलणे अवघड होते. म्हण ओठात एक पोटात एक. अर्थ बोलण्यात आणि कृतीत फरक असणे. म्हण अंथरून पाहून पाय पसरणे. अर्थ ऐपतीच्या मानाने खर्च करावा. म्हण आधी पोटोबा मग विठोबा. अर्थ आधी स्वार्थ मग परमार्थ. म्हण आपला हात जगन्नाथ. अर्थ स्वतःचे काम पार पाडण्यासाठी स्वतःच कष्ट सोसणे योग्य ठरते. म्हण उतावळा नवरा अन गुडघ्याला बाशिंग. अर्थ उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. म्हण काखेत कळसा गावाला वळसा. अर्थ हरवलेली वस्तू जवळपास असताना इतरत्र शोधणे. म्हण नाक दाबले की तोंड उघडते. अर्थ मर्मावर आघात केल्याशिवाय वटणीवर येत नाही. म्हण पायातील वहाण पायीच बरी. अर्थ प्रत्येकाला त्याची योग्यता असेल अशा पद्धतीनेच वागावे. म्हण मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. अर्थ एखाद्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. म्हण मन चिंती ते वैरी न चिंती. अर्थ आपल्या मनात जेवढ्या वाईट गोष्टी येतात तेवढ्या शत्रूच्या मनात येत नसतात. म्हण लहान तोंडी मोठा घास. अर्थ आपल्या व्यक्तिमत्वास न शोभेल असे वर्तन करणे.
म्हण शेंडी तुटो की पारंबी तुटो, अर्थ दृढनिश्चय करणे. म्हण संन्याशाच्या लग्नाला शेंडीपासून तयारी, अर्थ एखादे अवघड काम करायचे असल्यास त्याची मुळापासून तयारी करावी लागते. म्हण हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. अर्थ कष्टकरी माणसाला खात्रीने यशप्राप्ती होते. म्हण कानामागून आली आणि तिखट झाली, अर्थ मागून येऊन प्रसिद्ध होणे. म्हण या कानाने ऐकायचे नि त्या कानाने सोडून द्यायचे. अर्थ एखादी गोष्ट ऐकून ती लगेच दुर्लक्षित करणे. म्हण सोनाराने कान टोचणे, अर्थ योग्य माणसाने समज देणे व दोष दाखवणे. म्हण भिंतीला कान असतात, अर्थ कोणतीही गोष्ट लपून राहत नाही, ती कधीतरी कळतेच. म्हण हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, अर्थ कष्टकरी माणसाला खात्रीने यशप्राप्ती होते. म्हण हातचे सोडून पळत्याच्या पाठीमागे लागू नये, अर्थ दूरचे मिळविण्याच्या आशेने जवळचे गमवू नये. म्हण हाती काममुखी नाम, अर्थ देवाचे नाव व उद्योग हे एकाच वेळी सुरू असणे. म्हण हातावर कमवावे पानावर खावे, अर्थ रोजच्या रोज कष्ट करून निर्वाह करावा. म्हण जिथे राबती हात तेथे हरी, अर्थ जिथे श्रम केले जातात तेथे देवाचा वास असतो. इतर कान्ही म्हणी. म्हण आई जेवू घालीना बाप भीक मानू देईना, अर्थ दोन्ही बाजूंनी अडवणूक केली जाणे. म्हण आगीतून उठून फुफाट्यात, अर्थ लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे. म्हण आलिया भोगासी असावोदर, अर्थ जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे. म्हण आधी जाते बुद्धी मग जाते लक्ष्मी, अर्थ आधी विचार बिघडतात मग वाईट दशा प्राप्त होते. म्हण आले राजाजीच्या मनात तेथे कोणाचे चालेना, अर्थ श्रेष्ठ माणसाच्या इच्छेपुढे कोणाचे काहीही चालत नाही. म्हण अंतकाळापेक्षा मध्यान काळ कठीण, अर्थ मरणाच्या वेदनांपेक्षा भुकेच्या वेदना तीव्र असतात. म्हण असतील शीते तर जमतील भूते, अर्थ आपल्यापासून लोकांचा फायदा होणार असेल तरच ते आपल्याभोवती गोळा होतात.
म्हण आडात नाही तर पोहण्यात कोठून येणार अर्थ जे मुळात अस्तित्वातच नाही त्याची थोडी देखील अपेक्षा व्यर्थ होय. म्हण असंगाशी संग प्राणाशी गाठ अर्थ दुष्टाच्या संगतीने जीव जायची वेळ येणे. म्हण उद्योगाचे घरी वृद्धिसिद्धी अर्थ जिथे काम तिथे लक्ष्मी. म्हण ऐकावे जनाचे करावे मनाचे अर्थ कोणत्याही कामाबद्दल दुसऱ्यांचे विचार घ्यावे पण शेवटी सारासार विचार करून आपल्या मताप्रमाणे वागणे. म्हण कामापुरता मामा अर्थ स्वार्थापोटी गोड बोलणारा मतलबी माणूस. म्हण करावे तसे भरावे अर्थ वाईट कृत्य करणाऱ्या व्यक्तीला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हण कोळसा उगळावा तितका काळाच अर्थ दुष्ट माणसाबाबत अधिक विचार केला असता त्यांची अधिकाधिक दुष्कृत्ये उजेडात येतात. म्हण कुन्हाडीचा दांडा गोतास काळ अर्थ आपलाच माणूस आपल्या नुकसानीला कारणीभूत होणे. म्हण काळ आला होता पण वेळ आली नव्हती अर्थ एखादे अनिष्ट संकट येऊनही त्यातून सहीसलामत सुटणे. म्हण कर नाही त्याला डर कशाला अर्थ ज्याच्याकडून काही वाईट कृत्य घडलेले नाही त्याला कशाचीही भीती बाळगण्याचे कारण नाही. म्हण कोरड्याबरोबर ओले जळते अर्थ अपराध्याबरोबर निरपराधी माणूसही सुळावर चढला जातो. म्हण काप गेले अन भुके राहिली अर्थ भरभराटीचे दिवस जाऊन वैभवाच्या खुणात एवढ्या राहणे. म्हण कळीवर नारळी अन घर चंद्रमोळी अर्थ अत्यंत गरीब अवस्था असणे. म्हण खाल्ल्या घरचे वास मोजण अर्थ उपकार कर्त्याला विसरणे. म्हण खायला काळ भुईला भार अर्थ निरुद्योगी मनुष्य सर्वांना भारभूत होतो. म्हण गरज सरो वैद्य मरो अर्थ आपला फायदा होताच उपकार कर्त्याला विसरणे. म्हण गरजेल तो पडेल काय अर्थ केवळ बडबड करणाऱ्याकडून कोणतेही काम होत नाही. म्हण गर्वाचे घरी खाली अर्थ गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव स्वीकारावा लागतो. म्हण गरजवंताला अक्कल नसते अर्थ गरजू व्यक्तीस प्रसंगी मनाविरुद्ध गोष्ट सुद्धा मान्य करावी लागते. म्हण गुरुची विद्या गुरुला फळली अर्थ एखाद्याचा कट त्याच्यावरच उलटणे. म्हण गाव करी ते राव न करी
अर्थ जे कार्य सामान्य माणसे एकीच्या बळावर करू शकतात ते कार्य एकटा श्रीमंत माणूस पैशाच्या जोरावर करू शकत नाही. म्हण घर फिरले की घराचे वासेही फिरतात. अर्थ घरातील मुख्य माणसावर संकट आले की त्याचे आश्रित देखील त्याच्यावर उलटतात. म्हण घर ना दार देवळी बिन्हराड. अर्थ सडाफटिंग असणे. म्हण चालत्या गाडीला खीळ घालणे. अर्थ सुरळीत चाललेल्या कामात व्यत्यय आणणे. म्हण चिंती पराते येई घरा. अर्थ दुसऱ्याचे वाईट चिंतले की आपलेच वाईट होते. म्हण चोराच्या मनात चांदणे. अर्थ आपले वाईट कृत्य उघडकीस येईल अशी सदैव भीती वाटत राहणे. म्हण चोर सोडून संन्याशाला फाशी देणे. अर्थ अपराध्याला सोडून निरापराध्याला शिक्षा देणे. म्हण जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. अर्थ दुसऱ्याच्या अडचणी त्या परिस्थितीतून स्वतः गेल्याशिवाय कळत नाही. म्हण जशी देणावळ तशी धुणावळ. अर्थ जशी मजुरी दिली जाते त्याचप्रमाणे काम होणार. म्हण जी खोड बाळा ती जन्मकळा. अर्थ लहानपणी जडलेल्या सवयी जन्मभर राहतात. म्हण जे न देखे रवी ते ते देखे कवी. अर्थ कल्पनाशक्तीच्या बळावर कवी वास्तवाच्या पलीकडे पाहू शकतो. म्हण टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. अर्थ भरपूर कष्टावाचून मोठेपण मिळत नाही. म्हण ढवळ्या शेजारी बांधला पवळा वाण नाही पण गुण लागला. अर्थ संगतीमुळे दुसऱ्याकडील सद्गुण घेण्याऐवजी दुर्गुण मात्र घेतले जातात. म्हण तहान लागल्यावर विहीर खणणे. अर्थ एखाद्या वस्तूची गरज जाणवल्यानंतर ती मिळविण्यासाठी शोधाशोध करणे. म्हण थेंबे थेंबे तळे साचे. अर्थ थोडे थोडे साठवत राहिल्याने काही काळात मोठा त्याचा मोठा साठा तयार होतो. म्हण दगडापेक्षा वीट मऊ. अर्थ मोठ्या संकटापेक्षा लहान संकट बरे वाटणे. म्हण दाम करी काम. अर्थ पैशाच्या सहाय्याने सर्व बाबी साध्य होणे. म्हण दुरून डोंगर साजरे. अर्थ दुरून दिसणाऱ्या चांगल्या गोष्टीचे खरे स्वरूप जवळून कळून येते. म्हण देश तसा वेश. अर्थ परिस्थिती लक्षात घेऊन त्यानुसार वर्तन करणे. म्हण नवी विटी नवे राज्य. अर्थ सर्वच प्रकार नव्याने सुरू करणे. म्हण नाव मोठे लक्षण खोटे. अर्थ भपका मोठा पण प्रत्यक्षात वागणूक डोंगीपणाची. म्हण पाचामुखी परमेश्वर. अर्थ बरेच लोक जे बोलतात तेच योग्य मानणे.
म्हण पुढच्या थेट मागचा शहाणा अर्थ दुसऱ्याच्या अनुभवावरून आपण धडा घ्यावा. म्हण प्रयत्नांती परमेश्वर अर्थ कितीही कठीण गोष्ट प्रयत्नांनी साध्य होते. म्हण भित्त्यापाठी ब्रह्मराक्षस अर्थ घाबरट व्यक्तीवर अनेक संकटे कोसळतात. म्हण भीड भिकेची बहीण अर्थ भिडस्तपणा माणसाचे मोठे नुकसान करतो. म्हण विनाशकाले विपरीत बुद्धी अर्थ खराब वेळ आली म्हणजे मनुष्याची बुद्धी फिरते. म्हण रात्र थोडी सोंगे फार अर्थ कामे भरपूर असणे पण ती पूर्ण करण्यास वेळ न पुरणे. म्हण रोज मरे त्याला कोण रहे अर्थ सतत घडणाऱ्या गोष्टीचे पुढे पुढे महत्त्व वाटेनासे होणे. म्हण लेकी बोले सुने लागे अर्थ एकाला उद्देशून दुसऱ्याला लागेल असे बोलणे. म्हण मूंग जळला तरी पेळ जात नाही अर्थ माणूस कितीही अडचणीत सापडला तरी आपला मूळ स्वभाव सोडत नाही. म्हण हाजीर तो वजीर अर्थ जो वेळेवर उपस्थित असेल त्यालाच संधीचा फायदा होईल. म्हण नळी फुंकले सोनारे इकडून तिकडे गेले वारे अर्थ केलेल्या उपदेशाचा काहीच उपयोग न होणे. धन्यवाद.